नमस्कार. चविष्ट आणि वेगवेगळ्या रानभाज्या हे अगदी आपल्या आवडीची एक गोष्ट असते. विशेष करून आपल्याला जेव्हा पावसाळ्याच्या दरम्यान काही विशिष्ट भाज्या मिळत असतात आणि म्हणूनच त्या भाज्या ज्या आहेत ना त्या वर्षातनं एकदा दोनदा मिळतात, म्हणून नक्की खाव्यात. या भाज्यांमध्ये फर्टिलायझर, केमिकल, पेस्टिसाइड काही नसतं आणि म्हणून ह्या भाज्या अतिशय महत्त्वाच्या. अशीच एक नवीन रानभाजी आपण घेऊन आलेलो आहोत आणि तिचं नाव जे आहे ते म्हणजे नाळीची भाजी असं तिला म्हणतात. ह्याची पानं अशी साधारण त्रिकोणाकार असतात आणि ह्याला संस्कृतमध्ये किंवा मराठीमध्ये नाळीची भाजी म्हणतात आणि ह्यालाच इंग्लिश नावामध्ये वॉटर स्पिनॅच किंवा ॲक्वाटिक मॉर्निंग ग्लोरी असंही म्हटलं जातं. तर आयपोमिया ॲक्वाटिका असं हिचं लॅटिन नेम आहे. ही जी भाजी आहे ना ही बऱ्याच वेगवेगळ्या भागांमध्ये म्हणजे जसं की भारतामध्ये दिसते तसं श्रीलंका, साऊथ ईस्ट एशिया, त्याच्यानंतर जे चायनाचे काही भाग आहेत त्यामध्ये, तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही भाजी उपलब्ध आहे. या भाजीचा जेव्हा आपण विचार करतो ना तर त्याच्यामध्ये विशेष करून साऊथ ईस्ट एशियामध्ये ही भाजी बऱ्यापैकी सगळीकडे काही प्रमाणामध्ये खाल्ली जाते. तर ही जी आयपोमिया ॲक्वाटिका नावाची जी भाजी आहे किंवा मॉर्निंग ग्लोरी जिला म्हटलं जातं, तर हिला एक छानसं पांढरट जांभळट रंगाचं गोलसर आकाराचं असं फूल येत असतं. पावसाळ्याच्या दरम्यान म्हणजे ज्येष्ठ, आषाढ, श्रावण ह्या महिन्यांमध्ये ही भाजी जी आहे ना ती साधारणपणे जमिनीवरती वेलाकार प्रमाणे पसरते आणि मग त्याची ताजी पानं जी असतात ना ती काढून आणली जातात आणि मग ती भाजी म्हणून बाजारामध्ये उपलब्ध असते. आपण आपल्या जवळच्या बाजारामध्ये गेलो, जराशी माहिती केली, विचारून घेतलं तरी शहरातल्या लोकांना सुद्धा ह्या रानभाज्या अगदी आरामात मिळू शकतात आणि खायला त्यांची चव आपण नक्की चाखू शकता. बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की हे सगळं भाज्यांचं प्रकरण आहे, जे काही रानभाज्या म्हणून, तर ते सगळं गावाकडे मिळतं, आपल्या काही शहरांमध्ये मिळणार नाही. पण असं नक्की नाहीये बरं का. तर आपण थोडंसं डोळे उघडे ठेवून मार्केटमध्ये फिरलं आणि विचारपूस करून जर घेतल्या तर ह्या भाज्या आपल्याला नक्की मिळू शकतात. तर ही जी नाळीची भाजी आहे तर ह्याचे काही महत्त्वाचे उपयोग असतात. सो ही नाळीची भाजी आपण जर का बघितलं तर ह्या दरम्यान म्हणजे जेव्हा पाऊस संपून जस्ट उन्हाला सुरुवात होते तर त्यावेळेला वेगवेगळे प्रकारचे ताप बाहेर येत असतात किंवा बाहेर बऱ्याच पेशंट्सना हे ताप दिसत असतात. अशा वेळेला ताप घालवण्यासाठी म्हणून आणि थकवा शरीरातला दूर करण्यासाठी म्हणून ही नाळीची भाजी उपयुक्त असते. आणि तसंच ह्या भाजीच्या मध्ये आणखीन काही गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामध्ये विटॅमिन बी आहे, सी आहे आणि ए सुद्धा काही प्रमाणामध्ये आहे, म्हणून हे विशेष करून विटॅमिन सप्लिमेंट ह्या दृष्टीने सुद्धा ही भाजी बघितली जाते. या भाजीचं आणखीन एक महत्त्वाचं कार्य म्हणजे अर्शावरती म्हणजेच मूळव्याध किंवा भगंदर हे जे असतं ना तर त्यावरती ह्याचं काम चांगलं होतं. पोट साफ करणं, मोशन्सला त्रास न होणं आणि त्याच्या योगानं मूळव्याधीसारखे आजार दूर करणं ह्यासाठी ह्या भाजीचा उपयोग खूप चांगला होत असतो. तसंच अजून एक महत्त्वाचा उपयोग ह्याचा जो आहे ना त्याच्यामध्ये स्किन डिसीजेस किंवा रिंगवर्म्स किंवा फंगल इन्फेक्शन्स, की ऊन वाढल्यानंतर पावसाळ्यामध्ये दमटपणा जेव्हा असतो तेव्हा हे फंगल इन्फेक्शन जनरली होत असतात. तर हे रिंगवर्म्स कमी होण्याच्या दृष्टीने म्हणून ह्या भाजीचा अतिशय चांगला उपयोग होत असतो. आणि त्याच्याचप्रमाणे ही भाजी जी आहे ना ती एक उत्तम कृमिघ्न भाजी पण आहे आणि म्हणून कृमिहर असणारी, अर्श किंवा मूळव्याध नष्ट करणारी, ताप घालवणारी, सर्दी खोकला हे घालवून इम्युनिटी वाढवणारी अशी ही जी नवीन भाजी आहे नाळीची भाजी, ती कशी करायची हे आपण बघूयात. ही भाजी निवडून घेत असताना चांगली पानं अशी खोडून घ्यायची. काही पानांना कदाचित भोकं पडलेले असतात, ती भोकं म्हणजे त्याची कीड असते, तर ती पानं जी असतात ना ती आपल्याला काढून टाकायची आणि चांगली पानं घेऊनच फक्त ही भाजी बनवायची आहे. सो ही भाजी आता मी स्वच्छ साफ करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण ही भाजी बनवणार आहोत. तर नाळीची भाजी कशी बनवायची आपण बघूया. ही भाजी मी स्वच्छ धुवून घेतली. नेहमी आपण जसं सांगतो ना त्या पद्धतीनं 2 ते 3 वेळेला त्याचं पाणी काढून टाकायचं आणि भाजी उचलून मग ती आपण धुवायची आहे. या पद्धतीने ही भाजी मी धुवून घेतली आणि त्यानंतर ही भाजी अशी एकदम बारीक आपण चिरून घेणार आहोत आणि ही भाजी चिरत असताना ती एकदम बारीक चिरली जाईल याचंही दक्षता आपण घ्यायची आहे. भाजी करण्यासाठी आपलं साहित्य, त्यामध्ये हिरवी मिरची आपण साधारणपणे 3 मध्यम आकाराची पोपटी मिरची चिरून घेतली, 2 टोमॅटो चिरून घेतलेत. आपली भाजी नाळीची चिरून तयार आहे. त्याच्याचबरोबर थोडंसं जी मुगाची डाळ असते
ती एक अर्धा तास जरी भिजवली तरीसुद्धा ती होते. आणि त्याच्याबरोबर सगळं फोडणीचं साहित्य. आता हे फोडणीच्या साहित्यामध्ये मुख्य म्हणजे ह्याच्यामधलं आपण मोहरी, हिंग आणि हळद आणि थोडेसे जिरे या गोष्टी वापरणार आहोत. काही जण हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल तिखट पण वापरतात, तरीसुद्धा ते चालू शकतं. मला हिरव्या मिरचीवर पालेभाज्या जनरली आवडतात म्हणून मी हिरवी मिरची करते. भाजी करण्यासाठी आपण एका पॅनमध्ये तेल गरम करत ठेवले. तेल गरम झालंय की नाही हे बघायचं असेल आपल्याला तर त्याच्या तळाला रेषा येतात आणि बुडबुडे यायला लागतात. सो तेल गरम झालंय, त्यामध्ये मी मोहरी टाकते. ही भाजी करत असताना बरेच जण कांदा आणि लसूण सुद्धा घालतात, ते पण चविष्ट लागतं. श्रावण महिन्यामध्ये मात्र कांदा लसूण खात नाहीत बरेच जण, आणि म्हणून बिना कांदा लसणाची अशी मी भाजी दाखवणार आहे. मोहरी छान तडतडू द्यावी. आपली मोहरी आता छान तडतडते. त्याच्यामध्ये हिंग, हिरवीगार आणि खूप छान दिसते भाजी. आपल्याला गरज वाटली ना तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालावं. तसंही हे पालकच्या कॅटेगरीमध्ये असल्यामुळं शिजताना त्याला पाणी स्वतःहून सुटतं, पण एरवीचा आपला जो पालक असतो त्यापेक्षा ही किंचित चोथट आहे, आणि म्हणून आपल्याला गरज वाटली तर आपण पाणी घालू शकतो. रानभाज्या जेव्हा आपण बनवतो तेव्हा एक सर्वसाधारण नियम त्याचा जर बघितला तर त्या वाफवून उकळून केल्या जातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चिंच गुळ किंवा आमसूल गुळ या दोन गोष्टी त्यामध्ये घातल्या जातात. मी या भाजीला चिंच आणि गुळ घालते, त्याने एक छानशी चव येते. आणि कुठल्याही भाजीला जर खाजरेपणा असेल किंवा काही वेळेला काही लोकांना त्याची घशाला खाजतं वगैरे असं जर होत असेल ना तर या गोष्टी चिंच गुळाने कमी येऊन जातात. आणि म्हणून चिंच आणि गूळ सर्वसाधारणपणे रानभाज्यांमध्ये वापरलं जातं. चिंच, गूळ आणि मीठ हे घालून आता मी एक छान वाफ देणार आहे आणि मग आपली भाजी तयार. चिंच, गूळ घातलंय मी. आता याच्यामध्ये मीठ घालते. मीठ चवीनुसार घालावं. पालेभाज्यांना थोडंसं मीठ असतं, त्यामुळं थोडं कमीच प्रमाणामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर छानसं हलवून घ्यायचं, म्हणजे मीठ सगळीकडे समप्रमाणामध्ये पसरलं पाहिजे. छान हलवून झाले. आता आपण एक वाफ देणार आहोत. आपल्या भाजीला एक छानसर वाफ आली आहे. उघडून बघूया. मस्त गरमागरम आपली
आपली नाळीची भाजी तयार आहे. भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर सुद्धा भाजी अत्यंत सुरेख लागते. सो आपली नाळीची भाजी तयार.